नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राहुल देशमुख गणित कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. आपण MHT-CET 2020 टार्गेट करून काही व्हिडिओ सिरीज बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता या सिरीजमध्ये याच्या आधी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये मी लिमिट अँड कंटिन्युटी या चॅप्टरची थेरी डिस्कस केलेली आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपल्याला लिमिट आणि कंटिन्युटीचे काही क्वेश्चन्स, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बघायचे होते, तर आज आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स काय बघणार आहोत. तर त्यामध्ये आपण आधी जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स होते ते क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. आता यातला जो पहिला प्रश्न होता तो प्रश्न आहे तुमचा, हा पेपर 1चा होता मागच्या वर्षीचा. म्हणजे हा जो क्वेश्चन होता तुमचा, हा आलेला आहे MHT-CET 2019 पेपर 1. ठीक आहे, हा प्रश्न मी ऑलरेडी सॉल्व्ह केलेला आहे, पण आता या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण जसं डिस्कस करतो की इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, तर हा इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. आपण आता हा सॉल्व्ह करूयात. काय डिटरमाइन करायचं आहे, विच ऑफ द फॉलोइंग फंक्शन इज कंटिन्युअस ॲट x इज इक्वल टू 0. आता x इज इक्वल टू 0ला कोणतं फंक्शन कंटिन्युअस आहे हे डिटरमाइन करायचं आहे. सोपा प्रश्न आहे. फंक्शन कंटिन्युअस ॲट x इज इक्वल टू 0, डेफिनेशन काय आहे, f ऑफ x इज कंटिन्युअस ॲट x is equal to 0 if limit x tends to 0 of f of x is equals to f of 0. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही CETत लिहित असता, ज्यावेळेस CETचा पेपर तुम्ही अटेम्प्ट करत असता, तुमचं हे कोणी चेक करणार नाही. तुमचं फक्त लिमिट कॅल्क्युलेशन्स आणि f of 0, आणि ते पण कोणी बघणार नाही. तुम्ही लिहिलं काय नाही लिहिलं काय काही फरक पडत नाही. पण तुमचा वेळ वाचण्यासाठी फक्त डेफिनेशन माहीत असू द्या, ती लिहत बसू नका. तुमचे 10 सेकंद ते लिहिण्यातच जातील आणि आपल्याला जवळपास 90 मिनिटात हा पूर्ण पेपर सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, हे लिहित बसायचं नाही, पण मी आता तुम्हाला समजण्यासाठी इथे मी थोडं डिटेलमध्ये घेणार आहे. मग लिमिट x टेंड्स टू 0 ऑफ f ऑफ x, आता याचं लिमिट x टेंड्स टू 0ला कॅल्क्युलेट करायचं आहे. सो याचं लिमिट किती असणार आहे, फॉर्म्युला आहे डायरेक्टली. सो लिमिट x टेंड्स टू 0 ऑफ 1 प्लस kx रेस टू 1/x, याचं आन्सर असतं तुमचं e रेस टू k. मग इथे kच्या ऐवजी इथे 2 आलेलं आहे, म्हणून तिथे येणार तुम्हाला e रेस टू 2. सो याचा आन्सर झालं तुमचं e रेस टू 2, आणि f ऑफ 0ची व्हॅल्यू पण दिलेली आहे, ती पण e रेस टू 2 आहे, म्हणून हे मॅच होतं आहे. म्हणून तुमचं हे फंक्शन तर कंटिन्युअस आहे, त्याच्यामुळे हे आन्सर नाही आहे. कारण हा प्रश्न असा आहे की इथे तुम्हाला एक ऑप्शन नाही, तुम्हाला सगळे ऑप्शन चेक करावे लागतील आणि ते पटापट चेक करायचे. आता साइन x मायनस कॉस x, x इक्वल्स टू 0ला डायरेक्ट पुट करा, कारण डिनॉमिनेटर नाही आहे. सो साइन 0 मायनस कॉस 0 किती येतं, साइन 0 इज 0, कॉस 0 इज साइन 0 मायनस कॉस 0. याचं लिमिट कॅल्क्युलेट करतोय. सो हीच डेफिनेशन मी अप्लाय करतो. याचं लिमिट येणार आहे तुमचं 0 मायनस 1 म्हणजे -1, आणि f ऑफ 0ची व्हॅल्यू किती आहे, सो f ऑफ 0 इज ऑल्सो -1. दोन्ही मॅच होत आहे. सो लिमिट इज इक्वल्स टू f ऑफ 0, त्याच्यामुळे हे मॅच झालेत. सो म्हणून हे पण तुमचा आन्सर नाही होणार, कारण हा फंक्शन तुमचा कंटिन्युअस होतोय. ठीक आहे, मग आता हे दोन तर तुमचे ऑप्शन डिलीट झाले, तुरला हा ऑप्शन आणि हा ऑप्शन. आता हा ऑप्शन कसा चेक करायचा, सिम्पल आहे. e रेस टू 1/x मायनस 1 अपॉन e रेस टू 1/x प्लस 1, डायरेक्ट फॉर्म्युला कोणताच आठवत नाही. सो इनडिटर्मिनेट फॉर्म आहे का ते चेक करायचं. म्हणजे इनडिटर्मिनेट फॉर्म म्हणजे कसं, आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे, x टेंड्स टू 0 ऑफ e रेस टू 1/x मायनस 1 अपॉन e रेस टू 1/x प्लस 1. आता याचं डायरेक्ट लिमिटचा फॉर्म्युला पण नाही आहे, काही सुचत पण नाही आहे, पण इनडिटर्मिनेट फॉर्म म्हणजे लॉपिथल रूल, जसं मी बोललो होतं. लॉपिथल रूल काय असतो तो इथे मी डिस्प्ले केलेला आहे, परत एकदा बघून घ्या. सो इथे बघा, जर 0 पुट केला तर e रेस टू 1/0 म्हणजे e रेस टू इन्फिनिटी, e रेस टू इन्फिनिटी. इथे काय मिळते तुम्हाला, e रेस टू इन्फिनिटी मायनस 1 अपॉन e रेस टू इन्फिनिटी प्लस 1. इन्फिनिटीमध्ये -1 करा प्लस 1 करा, ती इन्फिनिटीच असते. सो हा इन्फिनिटी अपॉन इन्फिनिटी इनडिटर्मिनेट फॉर्म झाला, म्हणजे लॉपिथल रूल आपण अप्लाय करू शकतो. मग लॉपिथल रूलने याचं जे आन्सर असेल ते कसं असेल, सो आपण याच्या पुढे लिहूयात. मी त्याला L म्हणतो, लिमिटचा आन्सर. सो याचा आन्सर कॅल्क्युलेट करण्यासाठी याचा डेरिव्हेटिव्ह, म्हणजे आता डेरिव्हेटिव्ह लिहत असताना पण लिमिट वगैरे लिहत बसू नका, तुमचा वेळ जाईल. म्हणून मी डायरेक्टली आता याचा डेरिव्हेटिव्ह कसा लिहितो ते बघा. सो इथे काय येणार तुमचं, e रेस टू 1/xचा डेरिव्हेटिव्ह तो किती असेल, e रेस टू 1/x इंटू या 1/xचा डेरिव्हेटिव्ह, तो आला -1 अपॉन x². -1चा डेरिव्हेटिव्ह 0 डिवायडेड बाय इथे किती, e रेस टू 1/x प्लस 1, 1चा डेरिव्हेटिव्ह 0, e रेस टू 1/xचा डेरिव्हेटिव्ह परत e रेस टू 1/x, आणि या 1/xचा डेरिव्हेटिव्ह चेन रूलने
-1/x². दोन्ही कॅन्सल झाले, तुमचा आन्सर आलं 1. तर याचं लिमिट येतं 1. आणि f(0) ची व्हॅल्यू किती दिलेली आहे तुम्हाला, तर ती दिलेली आहे तुम्हाला -1. त्याच्यामुळे इथेच तुम्हाला क्लिअर होतं की हे जे फंक्शन आहे हे तुमचं फंक्शन कंटिन्युअस नाही आहे, तर हे फंक्शन तुमचं डिसकंटिन्युअस आहे. म्हणून तुमचं आन्सर आलं C, f(x) इज डिसकंटिन्युअस. आता हे आन्सर नाही आहे, हे कसं डिटरमाइन करायचं, हे कसं चेक करायचं की हे आन्सर आहे किंवा नाही आहे. इथे तुमचा आन्सर क्लिअर झालं आहे, पण आता हे पण आपण करून बघूया. इनडिटर्मिनेट फॉर्म आहे का, डायरेक्ट चेक करा बरं. जर 0 मी पुट केलं तर e⁻0 - e⁻0 1 - 1 0 sin 0 3 × 0 0 sin 0 0 0/0 फॉर्म आहे. मग 0/0 फॉर्म असेल तर लॉपिथल रूल अप्लाय करा. लॉपिथल रूल काय सांगतो, याचा डेरिव्हेटिव्ह किती येणार आहे, e⁻5x × 5 -e⁻2x × 2 होल डिवायडेड बाय sin 3x आहे. sin 3x म्हणजेच याचा डेरिव्हेटिव्ह येणार cos of 3x × 3x चा डेरिव्हेटिव्ह 3. आता इथे 0 पुट करा. इथे जर 0 पुट केला तर इथे e⁻0 5 × e⁻0 -2 × e⁻0 डिवायडेड बाय cos of 0 किती 1, सो cos of 3 × 0 आणि हा 3 ॲज इट इज. म्हणजे cos 0 ची व्हॅल्यू 1, इथे e⁻0 ची व्हॅल्यू 1, 5 - 2 3, 3/3 1. आणि इथे पण तुमचा आन्सर आहे x = 0 ला 1. त्याच्यामुळे हे दोन्ही मॅच झालेत, म्हणून हा फंक्शन कंटिन्युअस आहे, म्हणून हे आन्सर नाही आहे. तुमचा आन्सर फक्त C आहे. सो लॉपिथल रूल खूप गरजेचा आहे. तुमचा आन्सर असं चुटकीत सॉल्व्ह होतं लगेच. चला आता आपण याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया की जो पण पेपर 1 मध्येच आलेला आहे. तर आपला त्याच पेपरमधला म्हणजे MHT-CET पेपर 1 मधला 2019च्या हा परत एक प्रश्न आहे की हा पण आलेला होता. हा प्रश्न 2 मार्काला आहे. मग आता काय प्रश्न बघा, इफ द फंक्शन f(x) इज इक्वल्स टू log of 1 + ax - log of 1 - bx upon x, x इज नॉट इक्वल टू 0 साठी हे फंक्शन डिफाईन आहे. इज कंटिन्युअस ॲट x इज इक्वल टू 0, देन f(0) इक्वल्स टू कंटिन्युअस ॲट x इज इक्वल टू 0. म्हणजे तुम्हाला डेफिनेशन पटकन आठवली पाहिजे की लिमिट ॲज x टेंड्स टू 0 ऑफ f(x) इक्वल्स टू f(0). तुम्हाला काय फाइंड आउट करायचं होतं f(0). म्हणजे f(0) म्हणजेच काय, फक्त लिमिटची व्हॅल्यू. मग फक्त आपल्याला लिमिट कॅल्क्युलेट करायचं आहे. मग याचं लिमिट कसं कॅल्क्युलेट करणार, फॉर्म्युला काहीच आठवत नाही असं कन्सिडर करू आपण. मग डायरेक्टली फॉर्म्युला जर आठवत नसेल तर 2 मेथड आहे बघा. एक तर तुम्ही फॉर्म्युल्यानं करू शकता. जर फॉर्म्युला आठवत नसेल तर डायरेक्टली 0/0 फॉर्म येतो का ते चेक करा. आता 0/0 फॉर्म जर चेक करायचं असेल तर पुट करा. जर 0 मी इथे पुट केला तर इथे log 1 मिळणार, मायनस इथे पण log 1. सो 0/0 फॉर्म आहे. सो 0/0 फॉर्म म्हणजे कोणता रूल यूज करायचा, लॉपिथल रूल. सो आपण लॉपिथल रूल याला अप्लाय करून f(0) म्हणजेच तुमचं लिमिट आहे कारण कंटिन्युअस आहे. सो f(0) इज इक्वल्स टू लिमिट x टेंड्स टू 0 ऑफ f(x). सो f(x) तुमचा जो काही असेल तो लिहत चला. हे एक्झाममध्ये लिहत बसू नका, डायरेक्ट लिमिट लिहा आणि कॅल्क्युलेट करायला सुरुवात करा. तर इथे येणार log of 1 + ax - log of 1 - bx upon x. याचा डेरिव्हेटिव्ह घ्या. डिनॉमिनेटरचा डेरिव्हेटिव्ह किती 1, याचा डेरिव्हेटिव्ह किती असेल 1/1 + ax इंटू 1 + ax आहे, x नाही. सो याचा डेरिव्हेटिव्ह a मायनस 1/1 - bx इंटू -b. मग आता ॲट 0ला जर पुट केलं तर 0/0 येणारच नाही कारण हा डिनॉमिनेटर 1 आहे. इथे 0 पुट करा. 0 जर पुट केलं तर किती मिळेल 1/1 इंटू a मायनस मायनस प्लस झाला प्लस b/1 म्हणजे झालं फक्त a + b. सो f(0) ची तुमची व्हॅल्यू झाली a + b. विदिन अ मिनिट तुमचा आन्सर कॅल्क्युलेट होतो. याचं खूप सोपं आहे, फक्त लिमिट कॅल्क्युलेट करायचं होतं. सो a + b कुठे आलं तुमचं ऑप्शन बी. तर आपला पेपर 2 मधला हा एक फर्स्ट क्वेश्चन होता की आपल्याला या क्वेश्चनमध्ये काय करायचं बघा. फंक्शन हे दिलेलं आहे, कंटिन्युअस दिलेलं आहे ॲट x इज इक्वल टू 0ला आणि k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. k कुठे दिलेला आहे तर e⁻kx - 1/4x² आणि tan of kx आहे इथे tan of kxच आहे, ठीक आहे, अपॉन 4x² आहे. मग आता हे सॉल्व कसं करायचं, सगळ्यात आधी तुम्हाला डेफिनेशन माहीत असले पाहिजे. डेफिनेशन काय,
याला डिटेलमध्ये लिहिण्याची एक्झाममध्ये गरज नाही. मी प्रत्येक वेळेस प्रत्येक क्वेश्चनला तेच सांगतोय. फक्त याचं लिमिट कॅल्क्युलेट करायचं, बाकी काहीच नाही. मी आता डेफिनेशन लिहितो की याचं लिमिट kx-1 इंटू टॅन ऑफ kx. हे लिमिट जर तुमचं f(0) आलं आणि f(0) ची व्हॅल्यू किती आहे, f(0) इक्वल टू आला तुमचं 16. सो हे लिमिट तुम्हाला 16 ऑलरेडी दिलेलं आहे आणि याच्यावरनं तुम्हाला k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. सोपा प्रश्न आहे. काय करायचं, 1/4 तर कॉन्स्टंट आहे, लिमिटच्या बाहेर घ्या. लिमिट इथे आला एक्सटेन्स टू 0 ऑफ e⁻kx-1. एक x इथे लावूयात आपण आणि दुसरा जो आहे या टॅन kxच्या खाली आपण देऊयात. सो टॅन kx/x इक्वल्स टू 16. ठीक आहे. मग आता याला पुढे कसं, तर हा एक फंक्शन आहे, हा एक फंक्शन आहे. याचं लिमिट सेपरेट कॅल्क्युलेट करा, याचं लिमिट सेपरेट कॅल्क्युलेट करा. आता याला लिहायचं जर झालं थेरॉटिकली हे असं असेल, एक्झाममध्ये लिहिण्याची गरज नाही. अजून एकदा सांगतोय की kx-1/x इंटू लिमिट एक्सटेन्स टू 0 ऑफ टॅन ऑफ kx/x. तर हे तुम्हाला 16 दिलेलं आहे. आता पुढे सिम्पल आहे. याचं लिमिट किती असतं, फॉर्म्युला डायरेक्ट मी मेन्शन केलेला होता. तर याचं लिमिट असतं तुमचं k. हा k आला, हा पण तुमचा k आहे, कारण टॅन ऑफ kx/x त्याचं ॲन्सर k येतं. सो k इंटू k, k². हा 4 ॲज इट इज, 4 इक्वल्स टू 16. म्हणून k² इक्वल्स टू आला तुमचा 4 इंटू 16, 64. k इक्वल्स टू ±8. हे झालं तुमचं ॲन्सर, राईट. k इक्वल्स टू ±8 म्हणजे तुमचा ऑप्शन डी. आता जो 2019ला पेपर 2 झाला होता त्यातला हा दुसरा प्रश्न आहे. हा प्रश्न बघा की फंक्शन दिलेलं आहे x - mod x/x, x less than 0, x plus mod x/x, x greater than 0 and it is 1 at x is equal to 0. Then x tends to 0 minus म्हणजे left hand limit does not exist, right hand limit does not exist, function continuous at x is equal to 0, left hand limit is not same as right hand limit. आता हे आन्सर कसं फाइंड आउट करायचं, तर आधी मी mod x याच्याबद्दल याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. तर तिथे जाऊन तुम्ही चेक करा की mod x कसं असतं, त्याचं काय म्हणजे mod xचं लिमिट कसं कॅल्क्युलेट करायचं वगैरे या टाईपचं फंक्शन घेतलेलं आहे. सेम नाही आहे बट याच्यासारखंच एक फंक्शन आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपण थेरी डिस्कस केली होती त्यावेळेस मी डिस्कस केलेलं आहे. आता याचं लिमिट आपण कॅल्क्युलेट करण्याचा प्रयत्न करूयात. मग x <0 असताना आपण सगळीकडे आपल्याला राईट हँड लिमिट लेफ्ट हँड लिमिट कॅल्क्युलेट करायचे असेल, आपण कॅल्क्युलेट करूयात की सपोज लिमिट x टेंड्स टू 0 मायनस कॅल्क्युलेट करूयात. 0 मायनससाठी तुमचं फंक्शन काय आहे, x मायनस mod x/x. परंतु हा जो mod x आहे हा x लेस दॅन 0 असताना काय असतो. सो mod x ची डेफिनेशन तुम्हाला माहीत असेल. इट इज x when x is minus x when x is less than 0 and it is x when x is greater than or equals to 0. हा लेस दॅन 0 साठी 0 मायनस म्हणजे लेस दॅन 0. तर त्यावेळेस हा किती होईल तुमचा, लिमिट x टेंड्स टू 0 मायनस ऑफ x मायनस ऑफ मायनस x म्हणजे हा प्लस x/x, याची व्हॅल्यू आली 1. सो अल्टिमेटली हा आला तुमचा लिमिट x टेंड्स टू 0 मायनस ऑफ x प्लस 1. याचा आन्सर आलं तुमचं 1, कारण इथे 0 पुट केला आहे. सो लेफ्ट हँड लिमिट तर एक्झिस्ट करते, त्याच्यामुळं हा आन्सर रॉंग आहे. सिमिलरली तुमचं राईट हँड लिमिट काय असेल, इथे फक्त काय येईल 1/1 येणार, राईट. x/x येणार, त्याची 1च येणार आणि इथे 0 येणार. सो सिमिलरली तुमचं राईट हँड लिमिट पण एक्झिस्ट करतं. ते किती येतं आपण बघूया. सो आपण चेक करूयात की राईट हँड लिमिट हा ऑप्शन ए साठी आपण चेक केलं की तो चुकीचा आहे, म्हणजे हा ऑप्शन चुकीचा आहे कारण लेफ्ट हँड लिमिट एक्झिस्ट करत आहे. बी ऑप्शन बघूयात. सो लिमिट x टेंड्स टू 0 प्लस ऑफ, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. mod x/x थोडं कन्फ्युजन होऊ शकतं काही मुलांचं, कारण हा स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन नाही आहे. mod x ची डेफिनेशन ही लक्षातच ठेवा. हे असं असतं, पॉझिटिव्हसाठी, निगेटिव्हसाठी. सो x टेंड्स टू 0 प्लस ऑफ दिस काय येणार, x प्लस mod x ची व्हॅल्यू 0 प्लससाठी x/x म्हणजे कॅन्सल झालं, इथे 1 आला आणि इथे 0 पुट केला आपण, तर याचा आन्सर पण 1 मिळत आहे. म्हणजे राईट हँड लिमिट एक्झिस्ट, त्याच्यामुळे हे पण रॉंग. दोन्हीचा आन्सर 1 आला आहे, त्याच्यामुळे हे पण रॉंग. उरला ऑप्शन हे की f(x) इज कंटिन्युअस ॲट x इज इक्वल टू 0. कशावरनं, कारण f(0) ची व्हॅल्यू पण 1 दिलेली आहे, त्याच्यामुळे f(x) इज कंटिन्युअस ॲट x इज इक्वल टू 0. सिम्पल आन्सर होता. इम्पॉर्टंट काय, mod x/x हे फंक्शन समजून घेणे की त्याची व्हॅल्यू कुठे काय एक्झिस्ट होते ते. ठीक आहे. सो हा पेपर 2 मधला सेकंड क्वेश्चन होता. याच्यानंतर आपण पेपर 3 मधले क्वेश्चन्स डिस्कस करणार आहोत.
तर आता आपण पेपर 3 मधला फर्स्ट क्वेश्चन बघूया. हा क्वेश्चन आहे एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू टॅन ऑफ पाय बाय 4 प्लस एक्स रेज टू 1 बाय एक्स, एक्स इज नॉट इक्वल टू 0 अँड इट इज के इफ एक्स इज इक्वल टू 0. हे दिलेलं आहे आपल्याला की कंटिन्युअस ॲट एक्स इज इक्वल टू 0. दिस फंक्शन इज कंटिन्युअस ॲट एक्स इज इक्वल टू 0. केची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. मग केची व्हॅल्यू काय असेल, फंक्शन कंटिन्युअस आहे त्याच्यामुळे एफ ऑफ 0 इज इक्वल्स टू लिमिट एक्स टेन्स टू 0 ऑफ टॅन ऑफ जे फंक्शन असेल ते तुमचं पाय बाय 4 प्लस एक्स रेज टू 1 बाय एक्स. पण ही व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे के. सो ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे म्हणजे अल्टिमेटली आपल्याला काय करायचं आहे, फक्त याचं लिमिट कॅल्क्युलेट करायचं आहे. मग आता याचं लिमिट कॅल्क्युलेट करत असताना याच्यासाठी स्टँडर्ड फॉर्म्युला कोणताच नाही. आपण एक काम करूयात, आपण काय करूयात, हा थोडा ट्रिकी क्वेश्चन आहे. इथे बघा मी हिंट काय वापरतो, के इक्वल्स टू लिमिट एक्स टेन्स टू 0. खूप इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. हिंट बघा, सो एक्स रेज टू 1 बाय एक्स आहे. इथे 1 बाय एक्स आहे, या पॉवरला जर मला बाहेर आणायचं असेल तर मला लॉग अप्लाय करावं लागेल. म्हणून मी लॉग अप्लाय करतो दोन्ही साईडला. मला मिळेल लॉग ऑफ के इज इक्वल्स टू लिमिटला काही फरक पडणार नाही, लिमिट ॲज इट इज असेल 1 बाय एक्स इंटू लॉग ऑफ टॅन ऑफ पाय बाय 4 प्लस एक्स. ठीक आहे, म्हणजे हा लॉग के इक्वल्स टू हे झालं. मग आता याचं लिमिट कसं कॅल्क्युलेट करता येईल, यालाच मी असं पण लिहू शकतो की लॉग अपॉन एक्स. आता तरी पण मला फॉर्म्युला सुचत नाही आहे. मग ज्यावेळेस काहीच सुचत नसेल त्यावेळेस कोणीतरी आहे आपल्यासाठी लॉपिथल रूल. मग आता लॉपिथल रूल इथे अप्लाय करा. लॉपिथल रूल कसा अप्लाय करायचा, आधी चेक करा. 0ला इथे जर 0 पुट केलं तर टॅन ऑफ पाय बाय 4 त्याची व्हॅल्यू मला मिळते 1 आणि लॉग 1ची व्हॅल्यू आहे 0. डिनॉमिनेटरमध्ये 0 येणार. 0 बाय 0 फॉर्म डेफिनेटली आहे. सो दिस इज 0 बाय 0 फॉर्म. कसा, एक्सची व्हॅल्यू 0 पुट केली, टॅन ऑफ पाय बाय 4. टॅन ऑफ पाय बाय 4ची व्हॅल्यू 1, लॉगच्या आतमध्ये 1 असेल, लॉग 1ची व्हॅल्यू 0. त्याच्यामुळे इथे किती येणार आहे तुमचा 0 बाय 0 फॉर्म. मग एकदा का 0 बाय 0 फॉर्म तुम्हाला मिळाला, लॉपिथल रूल अप्लाय करा. सो लॉपिथल रूल अप्लाय केल्यानंतर याचा डेरिव्हेटिव्ह येणार तुमचा 1, याचा डेरिव्हेटिव्ह येणार 1 अपॉन टॅन ऑफ पाय बाय 4 प्लस एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस. याचा डेरिव्हेटिव्ह किती येणार, सेक स्क्वेअर पाय बाय 4 प्लस एक्स. आणि पाय बाय 4 प्लस एक्सचा डेरिव्हेटिव्ह तो 1च येतो, त्याच्यामुळं तो लिहिला काय नाही लिहिला काय सारखंच आहे. मग आता एक्स इज इक्वल टू 0 पुट करा डायरेक्टली. 0 जर पुट केला तर मला इथे मिळेल सेक स्क्वेअर पाय बाय 4 प्लस 0 डिवायडेड बाय टॅन ऑफ पाय बाय 4 प्लस 0. ठीक आहे, सो हे जर पुट केलं तर टॅन ऑफ पाय बाय 4 म्हणजेच टॅन 45 तो येतो 1 आणि सेक स्क्वेअर पाय बाय 4 म्हणजे सेक 45चा स्क्वेअर. सेक 45ची व्हॅल्यू √2 आणि √2चा स्क्वेअर, तर ही व्हॅल्यू मिळेल मला √2 स्क्वेअर म्हणजे इथे आली 2. पण हे लिमिट झालं, पण हे लिमिट लॉग केचं आहे, केचं नाही आहे. आपल्याला केची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. सो लॉग ऑफ के इक्वल्स टू तुम्हाला मिळाला 2. हा इथे बेस कायम ईच अप्लाय केलेला आहे आपण, त्यामुळे याचा आन्सर किती असेल, केची व्हॅल्यू किती असेल, कशासाठी 2 येणार तर ई स्क्वेअरसाठी. किंवा याची डेफिनेशन, लॉगची डेफिनेशन अप्लाय केली तर तुम्हाला इथे ई स्क्वेअर मिळेल. सो केची व्हॅल्यू झाली ई स्क्वेअर. थोडा वेगळा होता, पण ही ट्रिक महत्त्वाची आहे की इथे तुम्ही लॉग अप्लाय केल्यानंतर पण लिमिट कॅल्क्युलेट करू शकता. फक्त हे विसरायचं नाही की आपण लॉग अप्लाय केलेला आहे, नाहीतर आन्सर डायरेक्टली 2 लिहून आलं जर 2 दिलेला असतं ऑप्शन तर. ठीक आहे, सो आता आपण याच्यानंतरचा क्वेश्चन बघूयात. तर मित्रांनो, हा आपला प्रश्न आहे MHT-CET पेपर 3 मधनं 2019च्या. आपल्याला दिलेलं आहे की कंटिन्युअस ॲट एक्स इज इक्वल टू 3ला आणि आपल्याला चेक करायचं की A + Bच्या व्हॅल्यू काय किंवा A - B काय, यातलं कोणतं रिलेशन होल्ड होतं, सॅटिस्फाय होतं. आता हे चेक करत असताना कंटिन्युअस दिलेलं आहे म्हणजे लिमिट एक्स टेन्स टू 3 ऑफ एफ ऑफ एक्स इक्वल्स टू तुम्हाला एफ ऑफ 3 ही व्हॅल्यू दिलेली आहे आणि इथे एफ ऑफ 3ची व्हॅल्यू किती आहे. सो इथे तुमचा इक्वल टू आहे म्हणजे एफ ऑफ 3ची व्हॅल्यू इथे 3 पुट करा. सो इथे मिळेल तुम्हाला a × 3 + 1 म्हणजे 3a + 1 ही तुमची एफ ऑफ 3ची व्हॅल्यू झाली. आता उरला प्रश्न याचं लिमिट एक्स टेन्स टू 3 कसं कॅल्क्युलेट करायचं. एक्स टेन्स टू 3 साठी 2 फंक्शन दिलेले आहेत, पण मग कोणतं घ्यायचं तर इथे राईट हँड लिमिट लेफ्ट हँड लिमिट घ्यायचे. कंटिन्युअस आहे त्याच्यामुळे दोन्ही एक्झिस्ट करणार आहे. सो इथे तुमचं राईट हँड लिमिट किती असेल, एक्स टेन्स टू 3 प्लस ऑफ bx + 3. सो इथे लेफ्ट हँड लिमिट कॅल्क्युलेट करण्याची गरजच नाही, याच्यावरूनच तुम्हाला ए आणि बीचं रिलेशन मिळेल.
नाहीतर मग इथे तुम्हाला इथे लेफ्ट हँड लिमिट असेल, ते मी कॅल्क्युलेट करणार नाही, तुम्ही पण कॅल्क्युलेट करू नका. ज्याच्यावरून आपल्याला रिलेशन मिळेल, ज्याच्यावरून आपल्याला व्हॅल्यू मिळेल त्याच्यावरतीच फोकस करा. सो इथे आपण डायरेक्ट 3 पुट करू. सो इथे किती मिळेल तुम्हाला 3b + 3 = 3a + 3. ठीक आहे. आता आपलं जे रिलेशन आहे ते रिलेशन्स कसे आहेत, सॉरी इथे 1 आहे, a - b आहे म्हणून हा आपल्याला तिकडे ट्रान्सफर करावा लागेल आणि हा इकडे. सो 3 - 1 = 3a - 3b, म्हणजेच इथे मिळालं 2 = 3 टाइम्स a - b, म्हणजे a - b = 2/3. म्हणून याचा डायरेक्ट आन्सर तुम्हाला मिळते a - b = 2/3, म्हणून ऑप्शन सी. ठीक आहे. सो हे तुमचं आन्सर आलं, a - b = 2/3. आता याच्यानंतर आपण 2018चा जो पेपर होता त्याच्यातले क्वेश्चन्स डिस्कस करूयात. तर मित्रांनो, हा प्रश्न 2018च्या CETत आलेला आहे. आता हा प्रश्न बघा कसा आहे. f(x) x² + α x > 0, 2 times x² + 1 + β x <= 0 is continuous at x = 0 and f(1/2) is 2. देन α² + β² ची आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायची. आता हा प्रश्न खूप सोपा आहे, फक्त कॅल्क्युलेशन्स आपल्याला कसे कमीत कमी करता येतील ते आपण बघूयात. कंटिन्युअस आहे ॲट x = 0 ला, म्हणजे लिमिट एक्झिस्ट होतं x = 0 ला आणि ते लिमिट = f(0) असणार आहे. f(0) ची व्हॅल्यू किती आहे बघा बरं. सो इथे f(0) ची जर व्हॅल्यू तुम्ही कॅल्क्युलेट केली तर तुम्हाला मिळेल 0² राईट, 0² + अल्फा, म्हणजे f(0) फक्त झाला तुमचा अल्फा आणि हा इक्वल टू आहे तुमचा लिमिट x → 0 ऑफ f(x). मग आता x → 0 ऑफ f(x) आहे हे तर आपल्याला कळालं, पण मग ही व्हॅल्यू अल्फाची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची किंवा रिलेशन कसं मिळवायचं. सिम्पल आहे. आता हे लिमिट कॅल्क्युलेट करा. लिमिट कॅल्क्युलेट करत असताना लेफ्ट हँड लिमिट राईट हँड लिमिट दोन्ही इक्वल असणार आहे, कारण कंटिन्युअस फंक्शन आहे. तर लेफ्ट हँड लिमिट काय आहे तुमचं अल्फा, म्हणजे इथे जर मी 0 मायनस लिहिलं आणि = जर 0 प्लस केलं, सो लिमिट x → 0 + ऑफ f(x). तर ही व्हॅल्यू किती येते, ही व्हॅल्यू अल्फाच आहे. लेफ्ट हँड लिमिट बघून घ्या, अल्फा येणार आणि ही व्हॅल्यू किती येणार = 2 टाइम्स √0² + 1, म्हणजे 1 + बीटा. तर या दोघांमध्ये काय रिलेशन आलं, अल्फा = 2 + बीटा. हे फर्स्ट रिलेशन आलं, अल्फा = 2 + बीटा, याला मी 1 म्हणतो. सेकंड काय दिलेलं आपल्याला की f(1/2) किती दिलेलं आहे 2 आणि 1/2 हा >0 आहे, म्हणजे f(1/2) इथे येणार आहे, 1/2 इथे येतोय, >0 आहे ना. सो इथे 1/2 ची व्हॅल्यू पुट करा. सो f(1/2) हा इक्वल टू किती येणार आहे 1/2² प्लस अल्फा, 1/2² प्लस अल्फा, याची व्हॅल्यू 2. सो हा झाला 1/4 प्लस अल्फा. हा इकडे ट्रान्सफर केला मी, तर इथे अल्फा = मला मिळेल 2 - 1/4 क्रॉस मल्टिप्लिकेशन 7/4. अल्फाची व्हॅल्यू आली 7/4. अल्फा 7/4 असेल तर बीटा किती असेल. सो इथे लिहा 7/4 = किंवा -2 = बीटा. हा इकडे मी ट्रान्सफर केलेला आहे. सो हा -1/4 = बीटा. मग आता आपल्याला फाइंड आउट करायचं होतं α² + β². कसं कॅल्क्युलेट करता येईल, α² + β² = 7/4² प्लस -1/8, 7/4² प्लस -1/8 नाही सॉरी, इथे -1/4च असेल. ते क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं 7 - 8 म्हणजे -1/4. हा इथे -1/4². हा किती आला 49/16 प्लस 1/16 म्हणजे 50/16. 2 कॅन्सल, 25/8. 25/8 कुठे ऑप्शन आहे, ऑप्शन सी. सोपा होता, फक्त थोडा लेंदी होता, थोडा कॅल्क्युलेटिव्ह होता. बाकी ॲन्सर शुअर शॉर्ट मार्क्स आहेत, त्याच्यामुळे 100% हा क्वेश्चन अटेम्प्ट करा. तुम्हाला हे सोल्युशन्स कसे वाटतात मला प्लीज कमेंटमध्ये कळवा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आपला, इफ f(x) = e⁻x² - cos x upon x² फॉर x is not equal to 0 इज कंटिन्युअस ॲट x = 0. कंटिन्युअस दिलेला x = 0 ला f(0) ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. सोपा आहे. f(0) म्हणजे काय असणार आहे, फक्त आपलं लिमिट, कारण कंटिन्युअस आहे. सो x → 0 याचं जे लिमिट असेल e⁻x² - 1 सॉरी नॉट -1, इथे -cos x upon x². आता इथे आपल्याला थोडी ॲडजस्टमेंट करावी लागेल.
ठीक आहे. इथे ॲडजस्टमेंट बघायला 2 मेथड आहेत. इथे तुम्ही इनडिटर्मिनेट फॉर्म आहे का नाही ते चेक करून पण करू शकता आणि ॲडजस्टमेंटने पण करू शकता. मी दोन्ही मेथडने सांगतो. इथे जर मी 0 पुट केला तर e raised to 0 minus cos 0 1 minus 1 e raised to 0 is 1 cos 0 is 1 1 minus 1 0 डिवायडेड बाय 0 स्क्वेअर 0 0 बाय 0 फॉर्म आहे. लॉपिथल रूलने आन्सर येईल. ठीक आहे. तर आता आपण आधी लॉपिथल रूलने करून बघूयात. तर लॉपिथल रूलने आपल्याला काय करावं लागेल, लिमिट x टेंड्स टू 0 याचा डेरिव्हेटिव्ह किती असेल e raised to x स्क्वेअर इंटू x स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह ट्वाईस x प्लस याचा डेरिव्हेटिव्ह तुमचा साइन x आणि डिवाइड बाय 2x x स्क्वेअरचा 2x. सेपरेट करा. जर आपण याला सेपरेट केलं तर इथे किती मिळेल, लिमिट x टेंड्स टू 0 ऑफ e raised to x स्क्वेअर इंटू 2x अपॉन 2x प्लस लिमिट x टेंड्स टू 0 ऑफ साइन ऑफ x अपॉन 2x. 2 कॉन्स्टंट आहे म्हणून तो इथे लिहितो 1/2. याचं या लिमिटची व्हॅल्यू येते 1. या लिमिट हा 2x कॅन्सल झाला. e raised to x स्क्वेअर न्यूमरेटरमध्ये, डिनॉमिनेटरमध्ये काहीच टर्म नाही आहे म्हणून e raised to 0 प्लस 1/2 इंटू 1. e raised to 0 ची व्हॅल्यू 1 प्लस 1/2 याचा आन्सर आला 3/2. 3/2 कुठे आहे, डी. सो हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. हे झालं लॉपिथल रूलने. जसं मी तुम्हाला बोललो की इथे मी लॉपिथल रूल यूज केला आहे. त्याच्या आधी मी इथे काय चेक केलेलं, 0/0 फॉर्म. ठीक आहे. आता याच्यात ॲडजस्टमेंट कशी आहे, तर ॲडजस्टमेंट फक्त हिंट देतो मी तुम्हाला. e raised to x स्क्वेअर अपॉन x स्क्वेअर आहे. इथे -1 जर असेल तर आपल्याला तो फॉर्म्युला माहिती आहे की e raised to x स्क्वेअर -1 अपॉन x स्क्वेअर. याचं लिमिट आपल्याला x टेंड्स टू 0 आहे. ही क्वांटिटी पण 0 होते, ही क्वांटिटी पण 0 होते. याचं लिमिट डायरेक्टली 1 असतं. ठीक आहे. सो या टाईपची ॲडजस्टमेंट इथे करायची आहे. म्हणजे इथे -1 ॲड करा, नंतर +1 येणार, नंतर 1 मायनस कॉस x येणार. सो ही ॲडजस्टमेंट आपण करूयात आणि याला मग पुढे कसं लिहिणार, x टेंड्स टू 0 ऑफ e raised to x स्क्वेअर -1 अपॉन x स्क्वेअर प्लस 1 मायनस कॉस x म्हणजे किती, इथे मिळालं तुम्हाला 1 मायनस कॉस x अपॉन x स्क्वेअर. 1 मायनस कॉस x, 1 मायनस कॉस x ला कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला 2 sin स्क्वेअर x/2 हा फॉर्म्युला यूज करावा लागेल. तिथे 2 sin स्क्वेअर x/2 यूज करा, तुम्हाला आन्सर मिळून जाईल. ठीक आहे. सो इथे तुमचा आन्सर आला 3/2 आणि याचा आन्सर डी 3/2. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण MHT-CET 2017चा पेपर बघतो. त्यात जे 2 कंटिन्युटीचे क्वेश्चन्स आलेले होते, लिमिट किंवा कंटिन्युटीचे, त्यातला एक जो क्वेश्चन होता तो tan of π/4 प्लस x रेस टू, आपण त्या टाईपचा क्वेश्चन ऑलरेडी केलेला आहे. याच व्हिडिओमध्ये मी तो क्वेश्चन आधी डिस्कस केलेला आहे. आपण त्यातला दुसरा क्वेश्चन बघूयात. त्यातला दुसरा क्वेश्चन आहे f of x इज इक्वल्स टू log of sec square x रेस टू tan cot square x, x इज नॉट इक्वल टू 0, k when x इज इक्वल टू 0 इज कंटिन्युअस ॲट x इज इक्वल टू 0 दिलेलं आहे. म्हणजे हा जो फंक्शन आहे हा कंटिन्युअस दिलेला आहे तुम्हाला x इज इक्वल टू 0ला. तुम्हाला k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. k ची व्हॅल्यू काय असते, f of 0 इथं दिलेलं आहे म्हणजे f of 0 इक्वल्स टू k. सो f of 0 k असल्यामुळे तुमचं जे काही लिमिट असेल ती तुमची k ची व्हॅल्यू असेल. सो आपण आपल्याला इथे लिमिट कॅल्क्युलेट करावं लागेल. तर लिमिट, तर f of 0 इज इक्वल्स टू लिमिट x टेंड्स टू 0 असेल कारण कंटिन्युअस आहे. ठीक आहे. त्याच्यामुळं इथे मी याला डायरेक्टली लिहितो की k इज इक्वल्स टू लिमिट ऑफ x टेंड्स टू 0 ऑफ लॉग ऑफ सेक स्क्वेअर x रेस टू कॉट स्क्वेअर x. आता याला कसं सॉल्व करायचं, याला मी असं लिहू शकतो बघा, लिमिट x टेंड्स टू 0 ऑफ कॉट स्क्वेअर x पुढे येणार, कॉट स्क्वेअर x इंटू लॉग ऑफ सेक स्क्वेअर एक्सला मला असं पण लिहिता येईल 1 प्लस टॅन स्क्वेअर एक्स. ठीक आहे. याच्यानंतर काय लिहिता येईल अजून इथे पुढे, लिमिट x टेंड्स टू 0 ऑफ लॉग ऑफ 1 प्लस टॅन स्क्वेअर एक्स अपॉन कॉट, नॉट कॉट बिकॉज 1 बाय कॉट किती असतील, सो कॉट स्क्वेअर एक्स आहे, डिनॉमिनेटरमध्ये गेला तर तो टॅन स्क्वेअर एक्स होईल. आता इथे एक फॉर्म्युला आपण स्टडी केलेला आहे. तो फॉर्म्युला काय सांगतो, तर लिमिट x टेंड्स टू 0 ऑफ लॉग ऑफ 1 प्लस x डिवायडेड बाय x, याची व्हॅल्यू असते 1. ठीक आहे. तर याची व्हॅल्यू 1 असते. मग आता हा फॉर्म्युला आपण ऑलरेडी स्टडी केलेला आहे, पण
या एक्सच्या जागी इथे काही जरी असेल, काही जरी म्हणजे जर इथे सपोज एक्स स्क्वेअर असेल तरी हा फॉर्म्युला व्हॅलिड आहे. जोपर्यंत ही क्वांटिटी म्हणजे हा जो इथे फंक्शन असेल, जर मी इथे एफ ऑफ एक्स लिहिला, ठीक आहे, आणि इथे जर एफ ऑफ एक्स लिहिला, हा एफ ऑफ एक्स जर 0 होत असेल, म्हणजे जर एफ ऑफ 0 इक्वल्स टू तुम्हाला 0च मिळत असेल, तर तुमचं हे व्हॅलिड आहे, तुमचं आन्सर ते 1च असतं. म्हणजे इथे tan 0 किती आहे? 0च आहे. सो इथे पण 0च मिळणार आहे. आणि tan स्क्वेअर एक्स अपॉन tan स्क्वेअर एक्स, काही टेन्शन नाही, त्या फॉर्मॅटमध्ये बसतोय. याचा आन्सर डायरेक्टली 1. म्हणून याचा आन्सर डायरेक्टली तुम्हाला बी मिळेल. आन्सर 1 झालं. आता जर सपोज तुम्हाला हे नाही सुचलं, तर दुसरं आपल्याला माहीतच आहे काय ऑप्शन आहे. लॉपिथल रूल चेक करा, अप्लाय होतो का. इथे जर मी लॉपिथल रूल अप्लाय करायचा प्रयत्न केला, तर न्यूमरेटर 0 पुट केला, tan 0 0 1 log 1 0, न्यूमरेटर 0 आला, डिनॉमिनेटर tan 0 0, डिनॉमिनेटर पण 0, 0/0 फॉर्म. लॉपिथल रूल अप्लाय करा, 100% आन्सर मिळेल. ठीक आहे. पण ही मेथड पण सोपी आहे, हे पण समजून घ्या की log of 1 + f of x अपॉन f of x याचं आन्सर पण 1च असतं. ठीक आहे. आता याच्यानंतर आपण अजून 2 क्वेश्चन डिस्कस करूयात की जे 2016च्या पेपरमध्ये आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो प्रश्न आहे आपला तो 2016च्या CET मध्ये आलेला आहे. तर तो प्रश्न आहे की एफ ऑफ एक्स डिफाईन बाय दिस, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स साइन 1/x, एक्स इज नॉट इक्वल टू 0, के एक्स इज इक्वल टू 0, कंटिन्युअस आहे एक्स इक्वल टू 0ला, के ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. आता आतापर्यंत तुम्हाला एक कळालेलं असेल की कंटिन्युअस एक्स इक्वल टू 0ला आहे, म्हणजे एफ ऑफ 0 इक्वल्स टू लिमिट आहे. सो लिमिट एक्स टेन्स टू 0 ऑफ एफ ऑफ एक्स, आणि हा एफ ऑफ 0 काय आहे तुमचा इथे के, म्हणजे के ची व्हॅल्यू फक्त लिमिट असेल. तर मग आता याचं लिमिट किती, तर लिमिट एक्स टेन्स टू 0 ऑफ एक्स इंटू साइन ऑफ 1/x. याला आपण असं पण लिहू शकतो, लिमिट एक्स टेन्स टू 0 ऑफ साइन ऑफ 1/x अपॉन 1/x. ठीक आहे. आता हा जरी या फॉर्ममध्ये दिसत असला की साइन एक्स अपॉन एक्स आहे, पण एक लक्षात घ्या, याचा आन्सर 1 येत नाही. याचं एक्सप्लेनेशन मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते एक्सप्लेनेशन प्लीज बघून घ्या. त्याला कारण असं आहे की हा 1/x तुमचा 0कडे जात नाही. हा 1 कधी येतो की ज्यावेळेस इथे असणारी क्वांटिटी ही तुमची 0च्या जवळ जात असते, त्यावेळेस 1 येतो. इथे ही क्वांटिटी इन्फिनिटीला जाते, ही क्वांटिटी पण इन्फिनिटीला जाते, म्हणून 1 याचा आन्सर येत नाही. सर तुम्हाला डायरेक्टली येतं 0. सो याचं लिमिट हे लक्षातच ठेवा की 1/x आला की थोडी काळजी घ्यायची. याचे 2 फॉर्म आहेत, ते पण मी त्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहेत, कृपया ते बघून घ्या. आता याचं के ची व्हॅल्यू आली तुमची डायरेक्टली 0, म्हणून तुमचा ऑप्शन झाला ए. तर विद्यार्थी मित्रांनो, CET 2016 मधला हा दुसरा क्वेश्चन आहे. आता यामध्ये आपल्याला काय चेक करायचं आहे की हे फंक्शन कंटिन्युअस कधी होईल. एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू लॉग ऑफ 1 + 2x साइन एक्स डिग्री अपॉन एक्स स्क्वेअर. इथे डिग्री आहे, याच्या संदर्भात पण मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे की डिग्री असताना काय करायचं ते. एक्स इज नॉट इक्वल टू 0 आणि के वेन एक्स इज इक्वल टू 0, कंटिन्युअस दिलेला एक्स इज इक्वल टू 0ला. म्हणजे ही जी के ची व्हॅल्यू असणार आहे ती तुमची काय असेल, एफ ऑफ 0, आणि हा तुमचा लिमिट असला पाहिजे, लिमिट एक्स टेन्स टू 0 ऑफ लॉग ऑफ 1 + 2x इंटू साइन एक्स डिग्री अपॉन एक्स आहे. मग आता याला सेपरेट करा, कारण के ची डायरेक्टली व्हॅल्यू मिळेल. सो हे लिमिट कॅल्क्युलेट करायचं आहे आपल्याला. सो लिमिट इथे एक्स स्क्वेअर आहे, सो एक्स टेन्स टू 0 ऑफ लॉग ऑफ 1 + 2x, मी एक एक्स इथे घेतो आणि दुसरा एक्स, लिमिट एक्स टेन्स टू 0 ऑफ साइन ऑफ डिग्री आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की डिग्रीचं कन्व्हर्जन रेडियनमध्ये करायचं, म्हणजे हा येणार पाय अपॉन 180 इंटू x/x. आता याचा आन्सर कॅल्क्युलेट करणं सोपं आहे. याचं जे लिमिट येतं ते लिमिट येतं 2, कारण लॉग ऑफ 1 + kx अपॉन x याचा डायरेक्ट फॉर्म्युला आहे, त्याचा आन्सर येतं 2, आणि इथे पाय अपॉन 180. म्हणजे कॅल्क्युलेशन्स केलेत तर तुम्हाला हे आन्सर मिळेल π/90. सो के ची व्हॅल्यू झाली π/90, म्हणून तुमचा ऑप्शन आला सी. सो मी 2016 पर्यंतचे सगळे पेपर डिस्कस केलेले आहेत, आणि मोर ओव्हर याच्या आधीच्या पेपर्समध्ये पण याच टाईपचे क्वेश्चन्स आहेत, याच टाईपचे आन्सर्स म्हणजे क्वेश्चन्स आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला हे सोल्युशन्स कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच गणित कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत थँक्यू. आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये परत भेटूयाच. थँक्यू.